तूच बोलला होता ना आई आपण बघूया. काल लोणी काढलं होतं ना त्याचं पुरा पिवळा पिवळा होऊन आलाय बघ. टाकते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी. ह्या बघा वड्या आपल्या. बीडाचा तवा आम्ही उन्हात ठेवलाय आणि जमीन इतकी तापलेली आहे ना, म्हटलं बघूया प्रयोग करून पापड शेकतोय का. तवा अजून तापला नाही आहे, जरा गरम झाला ना की बघू मग. कारण हे बिडाचे तवे असतात ना लगेच गरम होतात. आपण कुणाला घ्यायला गेलो तर बघितलंस ना त्या जत्रेमध्ये हातामध्ये आपण पकडू शकत नाही हा, इतकं त्या उन्हामध्ये चटके बसतात. त्याच्यामुळे म्हटलं बघूया जमते का आपल्याला. चांगला तवा जरा गरम होऊ दे मग बघूया त्याच्यावरती पापड ठेवून शेकतोय की नाही शेकतोय ते. हा बघा हा पापड घेऊन बसला आहे कधीपासनं. हे असं 12चं कडकडीत ऊन पडलंय. कामधंदा आहे. कामधंदा नाही असं नाही, भरपूर आहे. पण म्हटलं बघूया ना प्रयोग करून सक्सेस होतोय का. तर कुणाला सांगतो तू लक्ष ठेवतो पण तुम्ही माझा आतमध्ये ना करून घेते. हा बघा वारा आला, हा बघा वारा. हां तरी आज जरा आत्ताशी सुरुवात झाली आहे वाऱ्याची. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि प्रयोग अचानक डोक्यामध्ये आलं. आम्ही बसलो होतो बाहेर उन्हाकडे बघत बसलो होतो की ऊन कसं दिसतंय ते 12चं कडकडीत ऊन. तर मनामध्ये आलं की आपण बघूया का पापड शेकतो का. पण मला वाटतं पापड नाही शेकणार, पण ऑमलेट मला वाटतं कदाचित होईल. तर मी आता जातो ती लादी पुसायला. पाणी वगैरे ना लादी पुसायचं काढून ठेवलं आहे. कुणाला म्हटलं तव्यावरती लक्ष ठेव. जेवण करून झालं आहे. आज व्हिडिओची सुरुवात दुपारी केलेली आहे. आज आहे रविवार, कुणाला आज सुट्टी आहे त्याच्यामुळे तो घरी आहे आज. आता लादी पुसून झाल्यावर लगेच जेवायचं आहे आम्हाला. जेवण की नाही आज रविवार आणि त्याच्यामुळे नॉनव्हेज भाजी. म्हणजे कसली भाजी आहे? कांद्याची पात, त्यात सुकी भाजी टाकली, म्हणजे जवळा टाकलाय. आज काय ऑप्शन नाही ना आपल्याकडे. सकाळी अंडा खाल्लं होतं ना आपण. हा ब्रेड ने ऑमलेट. अंडा ब्रेड. आज ब्रेड ना काल कुणाला घेऊन आला होता ट्युशनवरनं येताना. तुम्हाला मी दाखवते नंतरला भाजी आहे. पलिता एवढा मोठा कशाला. हा टाक, तो पापड काढून घे. पापड दे माझ्याकडे. काळो दिसतोय तू. जरासं नावाला टाका, बहुत नाही झालं तर परत. चमचा आणला बाबा तो छोटावाला, तुला बोली चमचा घेऊन ये. बस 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 लय टाकलंस ते. हे कर, तेल तेल डब्याला पूस. डब्याला सगळं गेलं तेल खाली. बोटाने बोटाने पूस. तू फोन पकड, या मी करते नंतर. या तेल गरम व्हायची आम्ही वाट बघतोय. पण कुणाला बोलतो आई जरा वेळ जाईल. काय करूया, जेवूया काय जाऊन. अंडा पण ठेवलंय गरम करायला. अंडा फ्रीजमधलं होतं ना. आणि तेल पण. चल मग आधी जेवूया मग नंतर बघू. मग तो पण तापेल. तवा चांगला असा कडकडीत गरम झालाय, पण तेल टाकलेलं आहे ना ते जरा वेळ जाईल गरम व्हायला. चला जेवूया तोपर्यंत आपण. भूक पण लागले. कुणाला हा पलेता उचल. कुणाला पलेतावर घेऊन गॅसवरती शेकतं असं. हा जो किचनचा दरवाजा आहे ना तिथे बसलं ना जेवायला, ती पंख्याची अजिबात गरज बसत नाही. कुणाला बघा आवाज करतोय. कांदा कापतोय तो. ती सुकी मच्छी टाकलेली भाजी आहे ना, मग कांदा हवा जोडीला, त्याला लागतो कांदा. जेवण फक्त चपाती भाजी. कारण कालपासून म्हणजे कुणाला जेव्हा मुंबईला गेल्यापासून ना जेवण आमचं संपतच नाही आहे. जितकं पण जेवण करते म्हणजे अगदी कमी प्रमाणात केलं ना तरी पण ते उरून राहते. काल पण सकाळी मी जेवण केलं होतं ना, संध्याकाळला पण तेच जेवण. मग रात्री मी काहीच नाही केलं, फक्त कुणासाठी बटाट्याची अशी वेगळी आहे ना सुकी भाजी केली होती. आणि आता मग ही भाजी केली. आता बघूया. हे पण मी आता कमीच केलेलं आहे, तरी पण मला असं वाटतंय कदाचित उरेल, पण सांगू शकत नाही. बघू. मी डाळ भात वगैरे काय केला नाही. मग म्हटलं एकच करूया, कारण परत शिळं जेवण खायला ना मग संध्याकाळी खूप कंटाळा येतो. आणि एक तर गरमी चालू झाली ना जेवायला पण असं जास्त होत नाही. म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये पाणी पोटात जातं आहे आणि जेवण कमी.
त्याच्यामुळे सध्या फक्त चपाती भाजी किंवा डाळ भात असं एकच काहीतरी बनवून आमचं चाललेलं आहे. आता बघू कुणाच्या बाबा कधी येतात ते. अजून 4-5 दिवस तरी येणार नाही आहेत. आजचा त्यांचा दुसरा दिवस आहे. अजून 4-5 दिवस फिक्स आहेत. म्हणजे 8 दिवस तुम्ही पकडून चला. 8 दिवस ते मुंबईमध्ये ह्यात असतील. चला जरा वाढून घेते मी, दाखवते तुम्हाला. आपली ही जी कांद्याची पात आहे ना, आपली घरचीच आहे. ही बघा, ही आपली कांद्याची पात, सुका जवळा, कांद्यावर टाकून बनवलेली भाजी. आणि ही बघा, ही कैरी आहे. ही बघा, अशी कैरी टाकून छान अशी भाजी केलेली, जोडीला कांदा आणि चपाती. चला कुणाला घे, जेवायला घे. हे बघा, जेवण झाल्यानंतर किचन वगैरे सर्व आवरलं मी. आता आपला तो कचरा आहे ना, तो मी टाकायचा ठेवला आहे. तो आता उन्हातनं बाहेर नको, संध्याकाळी. आपण आता बघूया आपला तवा, मिशन तवा कुठं आहे कुणाल. चल ये बघूया, ये तवा बघूया. तवा, अंडा पण गरम झाला कुणाल, ये पटकन. आता इथे बघा सावली आले. फॅन बंद कर जा. मला वाटत नाही होईल असं. गरम झालंय. आता फोडशील कसा अंडा, जमणे आपट. नाही रे. आपलं प्लॅनिंग फसलेलं आहे, मिशन फेल झालं आपलं. आता हा तूच बोलला होता ना, आई आपण बघूया. अंडा ठेवता तर आतमध्ये त्या ह्याच्या कचऱ्यात टाकता. आणि तो हे घेऊन ये, कपडा घेऊन ये उतल्याला. तवा गरमच आहे असं पण. म्हणजे भरपूर टेम्परेचर लागणार आहे अंड बनायला असं उन्हामध्ये. बापरे, आपले पायाला चटके मात्र असे भरपूर बसतात. जाऊ दे, चला. तर मैत्रिणींनो, एक रेसिपी तुमच्याशी शेअर करावीशी वाटते. मी आता हे करायला घेतलं होतं, तर म्हटलं तुम्हाला पण दाखवते झटपट. तर ह्याचे तुकडे करून घेते मी, साल काढून, बिया बघा काढून ठेवल्यात. थोडासा भोपळा ना भाजीसाठी ठेवला आहे मी, हा बघा. आणि म्हटलं ह्याच्या वड्या छान होतील. गोड पदार्थ आहे, तर पटकन मी ना हे साफ वगैरे करून घेते, तुकडे करून घेते, म्हणजे पटापट होईल आपलं. तर किसत राहील ना तर खूप वेळ जाईल, तुकडे पटकन होतात. कुणाला ये. आणि पाण्याचे मग बघ, दोन्ही मागे असेल तर एक मला दे. संध्याकाळ झाली मैत्रिणींनो, आणि आता झाडांना पाणी घालायचं टाईम झालं आहे. जे आपलं रोजचं आहे काम, आणि ते करणं गरजेचं आहे. तर हे ताक काढून ठेवलं आहे, काल लोणी काढलं होतं ना त्याचं. तर हे आता पाण्यामध्ये मिक्स करून झाडांना घालायचं आहे. कढीपत्ता आहे किंवा वेली जे असतात ना त्याच्यामध्ये. हे बघ इथे आहे, आता हे पाणी टाकते. हे किती पण साफ केलं ना आमच्याकडे तरी माती काही कमी होत नाही. तुम्ही किती बालद्या टब घासा, परत ते तसंच. आता ह्यात त्यांना भरपूर प्रमाणात मी पाणी टाकते. आणि सगळ्यात आधी मी टाकणार आहे कढीपत्त्याला. तर मी सुरुवात करायच्या आधी जरा कुणाला ना पुढे गेलाय. कुणाल, ही फुलांची आहेत ना रोपटी, त्यांना पण व्यवस्थित घाला. त्या अळीच्या आतमध्ये घाल पाणी, ऐकलंस का? किती घालशील? मोगऱ्याला वगैरे सगळ्याला, चाफ्याला वगैरे. चाफ्याला पण एकदम मधोमध टाका. तिथे आलंय फुलं, मोगरा काढला नाही आज ना. घे घालायला, चल. गुलाब बघा किती छान आहे. आत्ता माझं लक्ष गेलं गुलाबावरती. घे. काय, चला सगळ्यात आधी माझ्या कढीपत्त्याला. तुम्ही आता म्हणाल की रोज रोज झाडांना पाणी घालायचं दाखवते, पण हे म्हणजे खूप गरजेचं पण आहे. आणि हा आमच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यामुळे जे आम्ही करतो ते दाखवायला नको का तुम्हाला? बघा हे असं आता पाणी गेलं ताकाचं, मग झाड कशी छान अशी होतात.
आता काल की नाही ह्याच्या वरती देठ असतो ना, हा तोडला होता, त्याच्यामुळे आता व्यवस्थित वाढेल. किती छान झाला बघा कढीपत्ता आपला. असं जरा प्रेमाने केलं ना का झाडं पण मग आपल्याला व्यवस्थित हे होतात. अळ्या अजून करायच्या बाकी आहेत. ही जागा की नाही जरा उंच होती ना आणि वर खाली आहे, त्याच्यामुळे अशा पद्धतीने केलेलं आहे. नंतर म्हटलं जरा मोठा झाला ना का इथं मातीवर टाकून होईल, व्यवस्थित करता येईल. चला आता असं सगळ्या झाडांना जरा घालून घेते. पहिला आधी वेलींना घेते घालून. कुठे गेला तू? कुठे गेला हल्दीला? हा, पुरा पिवळा पिवळा होऊन आलाय बघ. रॉनी, जॅक नाही आलेला. हळू खा हळू खा हळू खा. बघ बघ बघ. हां, काही पण तर धीर नाही. तर साहित्य बघा, हा बघा आपला भोपळा असे तुकडे करून घेतलेत मी. हे थोडेसे मनुके आणि काय म्हणतात त्याला, बदाम. आपल्या घरामध्ये जे असते ना ते सगळं घ्यायचं. हे दूध घेतले. आता दूध का किती लागेल त्याप्रमाणे घ्यायचं. ह्यात साखर आहे आणि ह्याच्यामध्ये घी आहे, आपण घरी तयार केलं. कढई ठेवले चुलीवरती. आता हे भोपळा हा टाकते. आता हे एवढं दिसतंय पण शिजल्यावरती एकदम कमी होऊन जाणार. आता हे जवळजवळ अर्धा लिटर दूध आहे ते मी टाकते. असं जरा मिक्स करून घेऊया आणि चांगलं शिजवून घेऊया. आणि नंतरला मग बाकीचं साहित्य मी टाकणार. भोपळा जरा शिजला ना की नंतरला. आता एक 10 ते 15 मिनिटामध्ये ना हे शिजून जाईल. ह्याच्यावर मी ठेवते झाकण. हे बघा चांगली आता उकळी आले. एक 5-7 मिनटं झाले, म्हणजे अर्धा भोपळा ना आपला शिजलेला आहे. आता अंधार व्हायला आला आहे म्हणून मी ना साखर लवकरच टाकते, नाहीतर मॅश करून साखर मी टाकणार होते. म्हणजे जरा लाईटीचा प्रॉब्लेम होतो ना. आता हे घी टाकते. आपल्या आवडीप्रमाणे सगळ्या वस्तू टाकायच्या. कमी झालं तर आपल्याला कसं नंतर पण टाकता येतं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि भोपळा आपला शिजला ना की मॅशर घ्यायचा आणि मॅशरने एकदम चांगलं असं मॅश करून घ्यायचं. म्हणजे ते सगळं व्यवस्थित सगळं एकजीव होतं. रंग बघा किती छान आला आहे, पिवळा पिवळा रंग. आणि चुलीवरती गेला ना त्याच्यामुळे चव चांगलीच येणार आहे. कारण मागे एकदा मी बनवला होता भोपळ्याचा हलवा, छान झाला होता. ह्याच्या मी वड्या पाडणार आहे आज. भोपळ्याच्या वड्या मॅश करून घेते. शिजला आहे ना आता, त्याला पाणी बघ ते सुटलं आहे. साखरेचं पाणी, भोपळ्याचं पाणी, परत ह्याचं पाणी, दूध, त्याच्यामुळे पाणी बऱ्यापैकी सुटतं. आणि हे बघा सर्व शिजलं आहे. आतलं पाणी पण सगळं सुकलेलं दिसतंय बघा. आता हे मी टाकते. मनुके, बदाम आपल्या घरात जे असेल ते टाकायचं. हे तुम्ही वेलची पण टाकू शकता, जायफळ. ते वेलची मला ना फारशी आवडत नाही त्याच्यामुळे मी नाही टाकले, आहे माझ्याकडे. आता हे जरा चांगलं मिक्स करून घेते. झालं आहे बघा, सुकलं आहे सगळं पाणी आतलं. एकदम सुकं सडसडीत करायचं म्हणजे त्या वड्या थापायला बऱ्या पडतात. आता हे एकदम ना सुकलं का मी ते गार करून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळाने.
तर इथे बघा एक ताट घेतलाय मी आणि ताटामध्ये थोडंसं घी टाकले आणि जरा असं ताटाला लावून घेते. कुणालच्या बाबांना की नाही वड्यासारखं हवं आहे, वड्या बनव वड्या. त्याच्यामुळे म्हणजे हा असा आपण खाल्ला तरी पण छान लागतो हलवा, किंवा वड्या पाडल्या तरी चालतात. त्याशी मला म्हणत होते तू बनवशील ना तर वड्या अशा कर. त्याच्यामुळे चला म्हटलं वड्याच बनवूया. अजून गरम आहे. आता किती होता, कढईवर होता की नाही कुणाल? किती झाला बघ. कुणाल मला मगाशी म्हणत होता आई किती हा बनवतेस, पण आता किती झाला. त्याला म्हटलं थांब जरा, शिजल्यावरती बघ किती होतं तुला कळेल. हा गरम आहे तरीच काढते. रंग बघ किती छान आलाय. हे असं थापून घेऊया. अशा वड्या पाडून घ्यायच्या. खरं म्हणत थंड झाल्यावरती पाडायच्या असतात. आता तुम्हाला फक्त दाखवायचं म्हणून मी हे करून दाखवते, कारण आता हे ना मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आता रात्रीची वेळ आहे त्याच्यामुळे आता लगेच कसं गार होणार नाही ना. अशा वड्या पाडून घ्यायच्या. तुम्हाला मी ना पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन ना, जेव्हा सगळं व्यवस्थित सेट होतील ना फ्रीजमध्ये, मग तुम्हाला मी दाखवेन. तर आजची ही रेसिपी ना कुणालसाठी बनवली आहे मी खास. दुपारी की नाही तो खाऊ शोधत होता, त्याच्यामुळे म्हटलं चला काहीतरी बनवूया आपण. हे बघ, हे असं गरम असलं ना का असं तुटणार, मग थंड झालं ना का व्यवस्थित ते आकार घेतात. मग तर हे अशा पाडून घ्यायचे. आता मी परत सगळं एकत्र करते. हां तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. पण ही रेसिपी ना तुम्ही नक्की ट्राय करून बघा. भोपळ्याचा हलवा म्हणा, वड्या म्हणा, जसं आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने आपण तयार करून घ्यायचं. खूप छान. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी. त्याच्यामुळे नक्की तुम्ही ट्राय करा. मग अशी तुम्हाला म्हणाले मी की कुणाला दुपारी खाऊ शोधत होता फ्रीजमध्ये, त्याच्यामुळे हे म्हटलं चला आज बनवूया. थोडासा भोपळा मी काढून ठेवला भाजीसाठी आणि हे असं बनवून ठेवलं. तर तुम्ही पण नक्की करून बघा. खूप छान मस्त होतात. कारण मागे एकदा मी बनवला होता भोपळ्याचा हलवा, खूप छान झाला होता. आता या फक्त मी वड्या करून सेट करून ठेवणार कुणालच्या बाबांनी सांगितलेलं म्हणून. नाहीतर असा काही खाल्ला तरी पण चव मात्र सेमच लागणार आहे. असं काही वेगळं असं काही लागत नाही. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. ह्या बघा वड्या आपल्या दुसऱ्या दिवशी सकाळच्या पाडल्यात मस्तपैकी अशा. ह्या बघा.